क्योंकि युद्ध है, युद्ध की तरह हम प्रचार सब कुछ नीति के तरह चल रहे हैं। अभी जनता आपने देखा होगा, जनता का जो प्यार है, हमारे नगर सेविका है, उनका इसमें अकेला काम है, हमारा काम है, इसमें से जनता हमको चाहती है। तो महिला और लाडली बहना या हमारे कितने जोर से चिल्ला रहे, आपने देखा होगा, लाडली बहना ही मेरे मुझे विजय मिला के देगी। लेकिन कांग्रेस की भी तो बहुत सारी निकला कि 3,000 से ज्यादा महीना हम लोग देंगे। कांग्रेस ने इससे पहले और एक राज्य में बोला था, बोलने के लिए बहुत कुछ बोलते है, देता बाकी कुछ नहीं, देने वाला हमारा ही सरकार है। इससे पहले भी जो बोला हो दिया है, और इससे आगे भी बोला करेंगे, वो कुछ करने वाले ने चुनावी जुमला करते पक्का विजय है। शिवसेना भाजपा राष्ट्रवादी आरपीएम माजी जोड़ीदार पका दलसुरू यांचा 100% पक्का विजय आहे। यार जो सैलाब आहे जहाज जनतेचा, ते उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत आहे। ही जी जनता एवढी आहे, ही फक्त आमच्या वार्ड मधली आहे, आर्ध्या वार्ड मधली, याच्यावर लक्ष देते का ह्या जनतेमध्ये हजारो लोकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे। जहाजाचं काम बघून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं काम बघून हे जो प्रतिसाद दिलेला आहे, त्यामुळे सर्व जनतेचा मनोभाव आभार व्यक्त करतो। उद्या येणार 20 तारखेला सर्वांनी उत्स्फूर्तपणे प्रचारामध्ये उतरून आयबान दादांना त्या 3 नंबर बटनासमोर धनुष्यमानाचं निळं बटन दाबून पगा दादा सुरू यांना प्रचंड मतदान विजय करावं, असा मी माझ्या सर्व शिवसेना राष्ट्रवादी आरपीएम महायुतीच्या उमेदवारांना, मी सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना मी विनंती करतोय। लेकिन ये वोट जो हो गया विधानसभा हो गया, उसमें शिवसेना मतलब शिवसेना का खेल चल रहा है, पाटेकर भी इस वार्ड में है, सुर्वे भी इस वार्ड में है। ही लड़ाई जरी असली तो आमच्या रेस मध्ये कोणी दिसतच नाही है, ज्या प्रकारे आमचा प्रचार चालू आहे त्या प्रकारे आमच्या रेस मध्ये दिसत नाही है। त्यांचा कुठला प्रचार दिसत नाही, त्यांचं कामच नाही, ते कसे फिरणार? परंतु आम्ही काम केलेलं आहे, आमचं कार्य बोलते, त्यामुळे सर्वसामान्य जनता, गोरगरीब जनता ही आमच्या बरोबर आहे। त्यामुळे त्यांचा उमेदवाराचा आम्ही जरी त्याला अंडर एस्टिमेट करत नाही, परंतु आम्ही गाफील नाहीये। आमचे सर्व कार्यकर्ते एकदम उत्साहाने त्या प्रचारात भाग घेऊन जनतेमध्ये सर्व प्रचार करत आहेत, आणि आम्हाला 100% खर्ची आहे की त्या दोन्ही उदन जे उमेदवार आहेत त्यांचं आम्ही डिपॉझिट जप्त केल्याशिवाय राहणार नाही। 100% सांगतो आम्ही डिपॉझिट जप्त करणार, म्हणजे करणार त्यात अवकाशांचं। मसाव का हल निकाल पाया प्रकाश सुर्वे इतने सालों में? प्रकाश दादा सुर्वे जब से आए समस्या क्या होती है पता ही नहीं चला कभी हमको। अब जनता की तरह बोलिएगा अपने कार्य, जनता की तरह बोलता हूँ। अगर जनता कुछ प्रॉब्लम है तो शाखा क्रमांक 27 में आते हैं, या ऐसा ऐसा प्रॉब्लम बता दे, हम दादा को बता दे और दादा उसका हाल फटाक से बीएमसी रहें दो, पुलिस रहें दो, कोई भी वर्ग रहें दो, फटाक से बोलते बाबा त्याचं काम झालं पाहिजे, कारण तो माझा मतदार वर्ग आहे, मला मत देतो म्हणजे त्याला अधिकार आहे माझ्याकडून काम करून घ्यायचं। आणि लोकांचं म्हणणं असं आहे, प्रकाश दास सुर्वे महायुतीचा हे समुद्र आहे, समुद्र हे समुद्र बघा, आणि ज्यावेळेस लाट येईल ना, विनिंग लाट, ती लाट वेगळी असेल, त्याच्यामध्ये छत्रपती लोक अशीच निघून जाणार, उडून जाणार, समजलं? कोण काय नाही, कोण टक्कर मध्ये नाही दादाच्या, आणि प्रकाश दादा सुर्वे एकच